परिंदों को मंजिल मिलेगी यकीनन, परिंदों को मंजिल मिलेगी यकीनन, ये फैले हुए उनके पंख बोलते हैं। वो लोग रहते हैं खामोश अक्सर, वो लोग रहते हैं खामोश अक्सर, ज़माने में जिनके हुनर बोलते हैं, ज़माने में जिनके हुनर बोलते हैं। नमस्कार मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण अशाच एका टॅलेंटची ओळख करून घेणार आहोत। तीन चार मुले आहेत, अंडर 25 आहेत आणि त्यांच्याकडे एक ऑसम टॅलेंट आहे, मी तुमच्यासमोर ठेवू इच्छिते। तुम्हाला जर व्हिडिओ आवडला तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेअर पण करायला विसरू नका। तर चला आपण एकेकांना भेटूया। फोटो चांगला काढणे ही एक कला आहे आणि फोटो एकदम भारी प्रकारे एडिट करणे ही पण एक कला आहे। तुम्हाला फोटो एडिट करायला आवडतं का? आपल्यामध्येच एक किरण म्हणून विद्यार्थी आहे, त्याला फोटो एडिट करायला खूप छान जमतात आणि एवढ्या कमी वयामध्ये त्यानं यूट्यूबचं चॅनल काढून पेड प्रमोशन करूनसुद्धा तो फोटो एडिटिंग करतो। याचं चांगलं उदाहरण मी तुम्हाला स्क्रीनवर दाखवत आहे। हा सिंपल फोटो आहे आणि त्याने एडिट केलेला फोटो आता आपण, दिस इज द एडिटेड फोटो। मला हा फोटो खूप छान आवडलेला आहे आणि मी माझा फोटोसुद्धा यांच्याकडून एडिट करून घेतलेला आहे। किरणशी कॉन्टॅक्ट करायचा असेल तर तुम्ही त्याला इंस्टाग्रामवर फॉलो करू शकता किंवा मी तुम्हाला त्याची यूट्यूबची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये प्रोव्हाइड करीन। प्लीज त्याच्या चॅनलला तुम्ही नक्की सबस्क्राईब करा। मंडला आर्ट आजकाल खूप ट्रेंडिंगमध्ये आहे। मंडला आर्ट रोगप्रतिकारक क्षमता वाढवण्यासाठी, रक्तदाब कमी करण्यासाठी यूज केला जातो आणि मेडिटेशनचा खूप चांगला उपाय म्हणून पण डॉक्टर आपल्याला मंडला आर्ट सजेस्ट करतात। तर मंडला आर्ट काय आहे, त्याच्यामध्ये कसं आपण आपलं टॅलेंट निर्माण करू शकतो? श्रुती दीक्षित म्हणून आपल्या फ्रेंड आहेत, या ठिकाणी खूप छान मंडला आर्ट बनवतात, खूप त्याच्यामध्ये त्यांचं टॅलेंट आहे। तुम्ही या ठिकाणी त्याचे पिक्स पाहू शकता, खूप भारी ते आर्ट बनवतात, एवढं टॅलेंट आहे। श्रुती दीक्षितशी मी तुमची ओळख करून, या आहेत श्रुती दीक्षित, इंजिनिअरिंगच्या स्टुडंट आहेत। एक्स्ट्रामध्ये म्हणून त्यांनी लॉकडाऊनमध्ये आपलं हे आर्ट विकसित केलेलं आहे, खूप भारी आर्ट आहे आणि त्याच्यामध्ये सोबतच त्या ड्रॉइंग पण ड्रॉ करतात। त्यांच्या ड्रॉइंगचे काही नमुने आपण या ठिकाणी पाहू शकता। जर तुम्हाला तुमचं स्केच बनवून घ्यायचं असेल तर तुम्ही यांना इंस्टाग्रामवर मेसेज करू शकता आणि त्यांच्याशी बोलू शकता। कविता लिहिणं म्हणजे काही साधी सुधी गोष्ट नाही आहे। आपल्या डोक्यात विचार येणं, ते विचार एका कागदावर उतरवणं म्हणजे खूप चॅलेंजिंग टास्क आहे आणि ते तुम्ही अंडर 25 एजमध्ये ते अचीव करता म्हणजे खूप मोठी अचीवमेंट आहे। विशाल पंडित म्हणून आपल्यासोबत आहेत, अखेरचा श्वास म्हणून त्यांनी कविता लिहिली आहे। इंस्टाग्रामवर पण ते पोस्ट करत असतात, खूप जणांना त्यांच्या कविता आवडतात, मला पण यांच्या कविता खूप आवडतात, खूप छान वर्डिंग हे यूज करतात। विशाल पंडित सुद्धा एक सिव्हिल इंजिनियर आहेत आणि त्यांचा इंटरेस्ट, त्यांना पोयम बनवायला लिहायला खूप आवडतं। वृद्धाश्रमातली एक आई आपली काय मते मांडते, आपल्या मुलांना काय सांगू इच्छिते, याबाबत त्यांनी एक कविता लिहिलेली आहे आणि त्यांची ही कविता खूप फेमस झालेली आहे। तुम्ही या कविता नक्की वाचा। जर तुम्हाला कविता आवडल्या तर त्यांना फीडबॅक द्यायला नक्की विसरा। आपल्या एका फीडबॅकने कोणी माणूस खुश होत असेल तर त्याला नक्कीच फीडबॅक देत राहा। अमिताभ बच्चनचं हे स्केच तुम्ही पाहिलं असेल, एकदम रिअल हुबेहूब हे स्केच आलेलं आहे। तुम्हाला आता प्रश्न पडला असेल, कोण काढलं असेल बाबा हा स्केच, एकदम एक्झॅक्टली एकदम कसलं भारी आलेलं आहे। तर हे स्केच काढणाऱ्याशी आपण भेटूया। प्रणिता पंडित यांचं नाव आहे आणि या पण खूप छान ड्रॉइंग काढतात। असेच खूप एक्झाम्पल आपल्यासोबत आहेत, तुमच्या ड्रॉइंग तुम्हाला काढून घ्यायच्या असतील तर तुम्ही यांना सोशल मीडियाद्वारे कॉन्टॅक्ट करू शकता। इंस्टाग्रामला एक पेज आहे युनिक आर्ट म्हणून, तुम्हाला फोटो दिसतो नोरा फतेहीचा, एवढं एक्झॅक्ट करेक्ट हुबेहूब ड्रॉइंग कोण काढतं, युनिक आर्ट हे पेज कोणाचं आहे, तर या आहेत वैष्णवी चव्हाण।
सिव्हिल इंजिनियर आहेत, खूप चांगल्या प्रकारे स्केचिंग करतात आणि त्यांचे खूप चांगले पण फॉलोअर्स इंस्टाग्रामला आहेत. तुम्ही पण यांना इंस्टाग्रामला फॉलो करा आणि तुमच्यामध्ये काय नवीन टॅलेंट आहे हे आम्हाला नक्कीच सुचवा. हा हे ड्रॉइंग आहे ऋतिक रोशनचं. वैष्णवी चव्हाण, श्रुती दीक्षितसारखंच या पण मेघा अंकुशे. 25 एजच्या एकदम कमी एज आहे त्यांचं आणि खूप चांगल्या प्रकारे ड्रॉइंग बनवतात. त्यांचा इंटरेस्ट याच्यामध्ये आहे. तुमचा असा काही टॅलेंट आहे जे तुम्ही जगाला कळवायला इच्छिता, आम्हाला नक्की मेसेज करा, कमेंट करून कळवा. व्हिडिओ एंड करण्यापूर्वी विशाल पंडितच्या कवितेमधल्या दोन लाईन मला म्हणावं वाटतं. ताण कामाचा बाळ जरा कमीच घेत जा. एक आई आपल्या मुलाला म्हणते, कामाचा ताण बाळ जरा कमीच घेत जा, मी राहील कशी हिरे पण तू मात्र वेळेवर जेवत जा, पण तू मात्र वेळेवर जेवत जा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रांना पण शेअर करा. धन्यवाद.